मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पोळी आणि मटण। ही गावठी पद्धत आहे, गावची कोकणी पद्धत आहे। तर चला तर बघूया ही पोळी आणि मटण कसं बनवायचं। बघा तर तुम्ही बघू शकताय बघा, गावी पहिलं जुन्या काळामध्ये धने आणि मेथी पोळ्या बनवताना घालायची। आता आम्ही मुंबईमध्ये आंबोळ्या बोलतो की आता गावी पण आंबोळ्या बोलतात, तर पहिले आम्ही पोळ्या बोलायचो। ते आमची आई त्यामध्ये 1 चमचा असा धने भाजून टाकायची, धने मेथी। तर मी हे बघा पहिले धने भाजून घेते। हे भाजून घेतले, जास्त करपवायचे नाहीत। माझे धने थोडे करपले, पण तुम्ही एवढं करपवू नका। तर धने आपण हे बघा काढून घेऊया ताटामध्ये। मेथी घालायची आपल्याला, जास्त मेथी घालायची नाहीये। मेथी पण आपण भाजून घेऊया। हे बघा मेथी पण भाजून घेतली आहे, आणि आता मेथी पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया। मी इथे ना अर्धा किलो चिकन घेतलं आणि चिकन मी कढईमध्ये घालणार आहे फोडणीला। तर त्यासाठी हे बघा आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे कढईमध्ये। घेतला आहे तो कांदा घालून घेऊया कापून, आणि हे बघा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांदा। अर्पाची बघा कढीपत्त्याची पानं घेतली, ती पण घालून घेते। 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेते, असेल तर वापर करा। आणि आता हे बघा सर्व आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटं भाजून घेऊया तेलामध्ये। तर यामध्ये हे बघा अर्धा चमचा हळद घालून घेऊया। हळद व्यवस्थित असं मिक्स करून घेते। आता बघू शकता, हा बघा 1 मोठा चमचा भरून मी मालवणी मसाला घालून घेते आहे। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढा तुम्ही घालू शकता। आणि हा बघा हा अर्धा चमचा घातला आहे, तर मी एवढा मसाला घातला आहे, आम्हाला एवढं तिखट लागतं म्हणून। तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापर करू शकता। आणि हा मालवणी मसाला मी कसा बनवला आहे ते बघायचं असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही बघू शकता। मस्त मालवणी किचनमध्ये मी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता। मसाला आपला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला। तर तुम्ही आता बघू शकता, हे बघा मी कोथिंबीर घालून घेते थोडी, आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। बघू शकता हे बघा मसाला पूर्ण भाजून तयार झालेला आहे। तर इथे बघा मी चिकन घेतलं आहे अर्धा किलो, तर आता त्यामध्ये घालून घेऊया आपण। ते बघा आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी वाटण आहे ना वाटून फ्रीजमध्ये ठेवलं होतं। यामध्ये मी सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि कांदा भाजून वाटून घेतलं आहे, तर ते त्यामध्ये आता घालून घेते मी। तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढं तुम्ही वाटण घालू शकता। तर हे बघा आता आपल्याला असं परतून घ्यायचं आहे वाटण घातल्यानंतर। यामध्ये मी पाणी घातलं नव्हतं। हे सुकं वाटण आपण वाटून फ्रीजमध्ये ठेवलं तर ते वाटण 8 दिवस चालतं। आणि हे बघा अचानक आपल्याला कधी चिकन बनवायचं असेल, या वाटणाची उसळ, काही पण भाज्या बनवायच्या असतील त्यावेळी तुम्ही वापर करू शकता। तर आता हे बघा मी असं 2 मिनिटं शिजून घेणार आहे। आता हे बघा झाकण लावून मी 2 ते 3 मिनिटं शिजून घेते। आपण हे बघा पोळ्यांसाठी पीठ ठेवलं होतं, ते मी पीठ ते काढून घेतलं एका भांड्यामध्ये हे बघा। आणि मी याच्यामध्ये ना पटकन मीठ टाकलं, त्यावेळी मीठ तुम्हाला जेवढं चवीनुसार पाहिजे असेल तेवढं मिठाचा वापर करू शकता तुम्ही। आता आपण त्यामध्ये हे बघा जी मेथी आणि धने वाटून घेतले आहे ते आता त्यामध्ये घालून घेऊया। पावडर ही मी सर्व पावडर घालून घेणार आहे त्यामध्ये। आणि बघा मी 1/2 चमचे हळद घालून घेते। ज्यावेळी गावी पहिला आंबोळ्या बनवायची त्यावेळीमध्ये आहे ना हे धना, मेथी किंवा ही हळद वगैरे सर्व वापर करायचे। पोळे आपले चांगले लागायचे त्यावेळी, तर त्याच पद्धतीत आता हे असं बनवत आहे मी। तर आता हे बघा पोळ्याचा पीठ तयार झालं आहे, ते आता मी साईडला ठेवते आणि चिकन बघूया आपण। आता हे बघा ताटतर आपण काढून घेऊया। ताट काढून घेऊया। हे बघा चिकनला आपल्या हे बघा पाणी पण सुटलं आहे, तर एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी गरम पाणी करून घेतलं आहे चिकनमध्ये घालायला। आणि हे बघा आता आपण 2 ते 3 ग्लास त्यामध्ये पाणी घालून घेऊया गरम। आणि हे बघा आता आपण त्याला 20 ते 25 मिनिटं असं मी शिजून घेणार आहे चिकन।
आता हे बघा मी याला झाकण लावणार नाही आहे, 20 ते 25 मिनिटं असं शिजून घेते. तर तुम्ही बघू शकता हे बघा एका साईडला मी चिकन शिजायला ठेवलं आणि एका बाजूला पोळ्या बनवायला सुरुवात करते. बघू शकता हे बघा मी इथे पॅन घेतलं आणि पॅनला असं तेल लावून घेते, टिश्यू पेपरने असं पुसून घेते. गावी पहिलं पोळ्या भिड्यावर बनवत होते आणि भिड्यावरती तेल लावते वेळी कांद्याचा वापर करायचे. तर माझ्याजवळ भिडं नाही, तर मी ते पॅनमध्येच तुम्हाला पोळ्या बनवायला दाखवणार आहे. ते बघा मी याला पॅनला तेल लावून घेतलं. आता पोळी म्हटल्यानंतर ते जाड बनवायचे गावची लोक. हे बघा असं जाड जूड असायच्या, एक खाली तरी पोट भरायचं. तर त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. हे बघा एवढी जाड आपल्याला घालायची आहे भिड्यावर. आता त्यावर थोडंसं तेल घालून घेऊया आणि बघा परतून घेऊया. आणि हे बघा तेल लावून घेऊया परत. तर आता हे बघा ही पण मी पोळी काढून घेते. या पद्धतीने आता मी सर्व पोळ्या बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता हे बघा हे पोळी बनवून तयार झालेले आहेत. आता आपण चिकन बघूया. तर तुम्ही बघू शकता हे बघा झाकण ठेवलं होतं, त्यावरती जी बघा मी कसुरी मेथी ठेवली आहे आणि असं आपल्याला हे बघा चुरून घ्यायची आहे. मटणामध्ये कसुरी मेथीचा वापर केला तर मटण छान बनतं, किंवा चिकन मटण काहीही छान बनतं. तर हे बघा मी चुरून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये ती घालून घेऊया. हे बघा मिक्स करून घेते. मी जो मसाला बनवला आहे ना त्यामध्ये गरम मसाल्याचा खूप वापर केला आहे, त्यामुळे मी गरम मसाल्याचा वापर करत नाही आहे. तुमच्याजवळ गरम मसाला असेल तर तुम्ही 1 चमचा गरम मसाला वापरू शकता. 15 मिनटं झालेली आहेत आणि मी याला 5 ते 7 मिनटं शिजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि शिजून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता हे बघा चिकन पण बनवलं आहे आणि पोळी पण बनवलं आहे. हे आपलं ताट एक तयार झालेलं आहे. हे बघा तर तुम्ही बघू शकता हे बघा पोळी आणि मटण बनवून तयार झालेलं आहे. ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.